नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. महिला व मुली जेव्हा आपलं करिअर घडवत असतात तेव्हा त्या आपली एक कलासुद्धा जोपासत असतात. तर अंबेजोगाई शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालयात विद्यार्थिनी असलेली गायत्री गाडेकर हिनेसुद्धा आपली अशीच एक उत्तम कला जोपासली आहे. तिने आपल्या घरातच या लॉकडाऊनच्या काळात एक कलादालन उभं केलेलं आहे. चला तर मग बघूया कसं आहे हे गायत्रीचं कलादालन. अनेकांना विविध कलेची आवड व छंद असतो. अनेक जण शिक्षणाबरोबरच आपली कला जपण्याचे कार्य करत असतात. त्यातच कोरोनामुळे अनेक जण घरातच असल्याने आपली कला कशी सादर करावी हा प्रश्न असताना अंबाजोगाई शहरातील मोरेवाडी परिसरात राहणाऱ्या व टी व्ही गिरवलकर पॉलिटेक्निक महाविद्यालयात तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या गायत्री गाडेकर हिने आपल्या घरातच कलादालन उभे केले. तिने विविध महापुरुषांच्या, नेत्यांच्या व विविध देवदेवतांच्या चित्रांच्या रांगोळी अशा विविध रांगोळी साकारल्या आहेत. तब्बल 4 महिन्यात तिने विविध चित्राबरोबर रांगोळी व विविध हस्तकला जपल्या आहेत. गायत्री अभ्यास करून सतत चित्रात दंगून जात आहे. तिने अतिशय सुंदर रांगोळी आपल्या किरायाच्या घरातील एका रूममध्येच ह्या कला जपल्या आहेत. तसेच ती यापुढेही शिक्षणाबरोबर अनेक कला जपणार असल्याचेही यावेळी बोलताना सांगते. गायत्री मुरलीधर गाडेकर, सध्या टी बी जी पॉलिटेक्निकमध्ये मी आहेत फायनल इयरला. आणि सध्या कोरोनाच्या महामारीच्या काळात लॉकडाऊन असल्यामुळे मी घरामध्येच एक्झिबिशन भरवलेलं आहे. तसं तर मला लहानपणापासूनच रांगोळीची आवड आहे. आणि मी माझ्या एका सविता मॅडम, सविता पाटील मॅडम ह्या आहेत, यांच्याकडून मी रांगोळीचे बेसिक क्लास शिकले. आणि ते पुढे चालवत मी आज हे एक्झिबिशन केलेलं आहे. लॉकडाऊनमुळे घरातच सर्व कुटुंबियांनी साथ दिल्यामुळं घरात मी माझ्या रूममध्येच हॉलमध्ये सर्व सामान वगैरे बाजूला काढून एक्झिबिशन भरवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सर्व काही क्षेत्रातले दिग्गज नेत्यांचे पोस्टर काढलेले आहेत. तसेच कोरोनाचा संदेश देत, एक छोटासा संदेश देत, माझ्या माध्यमातून मी कला जोपासत एक संदेश दिलेला आहे. गायत्रीला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड असल्याने तिला घरच्यांनीही मोठी साथ दिली आहे. ती या चित्र व रांगोळीबरोबरच विविध कला हाताळते. तिने घरात आईच्या प्रत्येक कामात मदत करत असून कधीही आम्हाला तिने त्रास दिला नाही. तिला लागेल ती मदत आम्ही करत असल्याचे आई व वडील राजकन्या मुरलीधर गाडेकर यावेळी बोलताना सांगतायत. मी गायत्री गाडेकरची आई बोलते, राजकन्या गाडेकर. गायत्रीला खूप लहानपणापासूनच रांगोळी स्केचेस काढायची, आणखीन चित्र काढायची खूप आवड होती तिला. तिनं शाळेमध्ये असतानाच एलिमेंटरी इंटरमिजिएटची म्हणजे शिकलेली आहे शाळेमध्येच, आणि तेव्हापासून तिला आवड होती आणि त्या आवडीला आम्ही तिला प्रोत्साहन दिलेलं आहे. तिनं लहानपणापासूनच एक मॅडम होत्या, मॅडमकडे तिनं शिकलेली आहे. तर तिची जिद्द होती की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून मग त्याला आम्ही सगळ्यांनी घरच्यांनी प्रोत्साहन दिलं, तिच्या पप्पांनी पण तिला प्रोत्साहन दिलं आहे. आणि आता लॉकडाऊनच्या काळामध्ये तिनं हे घरामध्ये जे एक्झिबिशन केलेलं आहे तिची एक इच्छा होती की आपण करायचं म्हणून मग सगळ्यांनीच तिला सपोर्ट केलेला आहे. आणि एक असा खूप आनंद वाटतो की आपली मुलगी काहीतरी आपल्यासाठी करायला लागलेली आहे आणि तिनं स्वतःचं नाव तिनं उंचावलेलं आहे. मला खूप मोठा अभिमान वाटतो की माझी ताई अतिशय सुंदर कला जपते. तिला मी एक भाऊ म्हणून लागेल ती मदत करत असतो. तसेच समाजात चांगली प्रतिमा निर्माण करण्याचे कार्य तिच्या हातून होत असल्याने मी आनंदी असल्याचे गायत्रीचा भाऊ शुभम गाडेकर यावेळी बोलताना सांगतोय. तर मी गायत्री गाडेकरचा मोठा भाऊ शुभम गाडेकर. आज मला खूप अभिमान वाटत आहे की गायत्री खूप नाव खूप तिनं प्रसिद्ध झालेलं आहे. आधी गायत्री थोड्या रांगोळ्या काढायची, नंतर गायत्रीनं खूप लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये रांगोळ्या काढल्या, ते देवीचे, थोर नेत्यांचे, थोर व्यक्तींचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मिसाईल मॅन APJ अब्दुल कलाम यांचे चित्र रेखाटलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे. आणि गायत्रीला खूप चांगल्या प्रकारे म्हणजे सर्व येत आहे, पारंगत केलेली आहे कला तिने. गायत्रीला मी खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करत असतो. आज असं वाटत आहे की गायत्रीसारखी काही माझ्या बहिणीसारखी गायत्रीसारखी सर्व परिवारामध्ये एकतर मुलगी अशीच असावी गायत्रीसारखी, कारण की सर्व कलामध्ये एक नंबरला, स्वयंपाकामध्ये असणं, घरगुती कामामध्ये असणं, सर्व मुलींना जोपासलं पाहिजे, जपलं पाहिजे, तिची कलांना आपण सपोर्ट केला पाहिजे.
म्हणजे एक प्रकारे मुलगी शिकली की प्रगती झालीच म्हणायचं, काय चुकीचं नाही त्याच्यामध्ये. आणि मला अभिमान आहे की माझ्या घरामध्ये एक मुलगी आहे, ती माझी बहीण आहे, गायत्री गाडेकर आहे. मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा. धन्यवाद. गायत्रीने अभ्यासाबरोबरच विविध कलागुणांचे छंद जोपासत रांगोळीतून कोरोनाचा संदेश, विविध नेते महापुरुषांचे फोटोचे घरात कलादालन भरवले असून तिच्या कलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच या प्रदर्शनात गायत्रीने लॉकडाऊनच्या काळात रांगोळीच्या माध्यमातून नेते समाजसेवक महापुरुषांचे फोटो साकारले आहेत. ती सतत घरातील फरशीवर अंगणात रांगोळीतून कला सादर करत आहे. सध्या तिने घरातील खोलीत फरशीवर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर APJ अब्दुल कलाम, मदर तेरेसा, बाळासाहेब ठाकरे, कोरोना संदेश, राम मंदिर भूमिपूजन, अमिताभ बच्चन, राज ठाकरे, क्रिकेटपटू धोनी असे अनेकांचे फोटो रांगोळीच्या माध्यमातून साकारले आहेत. तिच्या कलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. गायत्रीने आपल्या घरातच कलादालन उभं करून एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. येणाऱ्या काळात तिच्या या कलेला खूप मोठी मागणी येणार आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.